हरे कृष्ण. हरे कृष्ण हरे माता कृष्ण जी। माताजी, सादर प्रणाम. सादर प्रणाम. हरे कृष्ण माताजी, सादर प्रणाम. सादर प्रणाम. आता मी हरे कृष्ण प्रथम माताजी. हरे कृष्ण. आपला आता आज आपल्याला दुसरा अध्याय वाचायचा आहे. प्रथम मी मंगलाचरण म्हणते, मग आपण आपलं वाचन चालू ठेवूया. हे मला वाटतं झाले होते आपल्या ना, मी हे तुम्हाला थोडेसे सांगितले होते. याचा हे जे आहे या लीला अध्याय दुसरा. बरं, आता मी मंगलाचरण म्हणते, मग आपण चालू करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ॐ विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. चला, आता कोण वाचतंय? हात वर करा. मी वाचू माताजी? हा, चालू करा. अध्याय 2. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. अध्याय 2. भक्तीची प्रथमावस्था. श्रील रूप गोस्वामींनी भक्ती रसामृत सिंधूत भक्तिमय सेवेचे 3 प्रकार सांगितले आहेत. ते पुढील प्रमाणे: साधना भक्ती, भावभक्ती आणि प्रेमभक्ती. या 3 प्रकारांचे अनेक उपप्रकारही आहेत. साधारणपणे असे समजले जाते की साधना भक्तीचे 2 विशेष गुण आहेत, रागानुग भक्तीचे 4 विशेष गुण आहेत व प्रेमभक्तीचे 6 विशेष गुण आहेत. श्रील रूप गोस्वामी पुढील अध्यायांमध्ये या सर्व गुणांचे निरूपण करतील. या संदर्भात श्रील रूप गोस्वामी असे सूचित करतात की कृष्ण भावना किंवा भक्तिमय सेवेकरिता एका व्यक्तीची योग्यता ही त्याच्या विशेष रुचीनुसार ठरविली जाते. ते म्हणतात की भगवत सेवा ही सतत घडणारी प्रक्रिया आहे, जी मागच्या जन्मापासून सातत्याने चालू राहते. कोणीही भक्तिमय सेवेशी पूर्वसंबंध असल्याविना तिचा स्वीकार करू शकत नाही. उदाहरणादाखल, जर मी या जीवनात थोड्या प्रमाणात भक्तिमय सेवा केली आणि ती 100% पूर्ण झाली नाही, तरी मी जे काही केले आहे ते कधीही नष्ट होत नाही. पुढील जन्मी मी जेथे थांबलो होतो तेथून पुढे माझी प्रगती चालू राहील.
अशा प्रकारे भक्तिमय सेवेचे सातत्य टिकून राहते. तथापि जरी असे सातत्य दिसून आले नाही आणि केवळ संयोगवश एका व्यक्तीने शुद्ध भक्ताच्या उपदेशांमध्ये रुची घेतली, तरीही तिचा स्वीकार केला जातो व ती भक्तीमध्ये पुढे अग्रेसर होऊ शकते. ज्या व्यक्तींना भगवद्गीतेतील व श्रीमद भागवतातील संदेश समजून घेण्याची स्वाभाविक आवड असते, त्यांच्याकरिता भक्तिमय सेवा सुलभ असते. या उलट ज्या व्यक्ती तर्कवाद आणि उगीचच वितंडवाद करण्यात रस घेतात, त्यांच्याकरिता भक्तिमय सेवा सोपी ठरत नाही. वरील वाक्यास अनुमोदन म्हणून पुराण काळातील विद्वानांची अनेक अधिकृत वक्तव्ये देता येतील. त्यांचे सर्वसाधारणपणे मत असे आहे की एखादी व्यक्ती स्वतःच्याच तर्काने आणि निर्णयाने आपल्या जीवनाची दिशा ठरवीत असते, तर दुसरी एक व्यक्ती जी तिच्यापेक्षाही अधिक श्रेष्ठ तर्कवादी असते, ती तिच्या मताचे खंडन करते आणि स्वतःचेच एक मत स्थापन करते. अशा प्रकारे वाद आणि प्रतिवादाचा मार्ग कधीही सुरक्षित किंवा निर्णायक असू शकत नाही. म्हणून श्रीमद भागवत पुराण म्हणते की आपण केवळ महाजनांनी घालून दिलेल्या मार्गाचेच अनुसरण करावे. या ठिकाणी श्री रूप गोस्वामींद्वारे भक्तिमय सेवेचे सर्वसामान्य वर्णन करण्यात आले आहे. आधी सांगितल्याप्रमाणे साधना भक्ती, भावभक्ती, प्रेमभक्ती असे जे 3 प्रकार श्रील रूप गोस्वामींनी भक्ती रसामृत सिंधू या ग्रंथात दिले आहेत, त्यापैकी आता रूप गोस्वामी साधना भक्ती म्हणजे काय ते समजावून सांगत आहेत. साधना म्हणजे आपल्या इंद्रियांना कोणत्या तरी प्रकारच्या कार्यात गुंतविणे होय. म्हणून साधना भक्ती म्हणजे आपल्या विविध इंद्रियांना श्रीकृष्णांच्या सेवेत उपयोगात आणणे होय. आपली काही इंद्रिये ही ज्ञान संपादन करणारी ज्ञानेंद्रिये असतात, तर काही इंद्रिये ही विचार, भावना आणि संकल्प या तिन्हींचे निष्कर्ष प्रत्यक्षात उतरविण्याकरिता असतात. साधना म्हणजे आपली इंद्रिये आणि मन दोहोंनाही व्यावहारिक कृष्णभक्तिमय सेवेत नियुक्त करणे होय. ही साधना एखादी कृत्रिम स्थिती निर्माण करण्यासाठी केली जात नाही. उदाहरणार्थ, एखादे बालक चालण्याचा सराव करते अथवा कसे चालावे ते शिकते. त्याचे हे चालणे कृत्रिम नसते. चालण्याची क्षमता बालकामध्ये आधीच असते. त्याने थोडीशी सवय नीट केल्यानंतर ते नीटपणे चालू शकते. त्याचप्रमाणे भगवंतांची भक्तिमय सेवा करणे ही प्रत्येक जीवाची स्वाभाविक प्रवृत्ती आहे. अगदी वनात राहणारे आदिवासी देखील निसर्गाने प्रदर्शित केलेल्या अद्भुत चमत्कारांना प्रणाम करतात किंवा त्यांच्या समोर नतमस्तक होतात. या नैसर्गिक चमत्कारामागे एखादी परमश्रेष्ठ शक्ती आहे याचे त्यांना कौतुक वाटते. तेव्हा ही भावना प्रत्येक जीवामध्ये आढळते आणि अगदी भोगासक्त लोकांमध्येही सुप्तपणे आढळते. ज्यावेळी ही भावना शुद्ध होते, त्यावेळी तिला कृष्ण भावना असे म्हणतात. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे हरे आता कृष्ण माताजी. आता आपण बघितलं की इकडे श्रील रूप गोस्वामींनी सांगितलंय की भक्ती ही 3 प्रकारची असते. साधना भक्ती, भाव भक्ती आणि प्रेम भक्ती. पण काही काही जण म्हणतात की 2 प्रकारची असते. तर भावभक्ती ही सुद्धा साधना भक्ती खालीच येते. त्याचं आता मी तुम्हाला 2 कारणं सांगते. एक, साधना भक्तीचा उद्देश म्हणजे त्याचा एंड कशात होतो? भावभक्तीमध्ये होतो. तर साधना भक्ती, भावभक्ती मध्ये तरीही जो भक्त असतो त्यांची पूर्ण चित्तशुद्धी झालेली नसते आणि त्यामुळे त्यांचं पतनही होऊ शकतं भावभक्ती स्तरावरून. पण प्रेमभक्ती स्तरावरून कोणाचं पतन होत नाही. यासाठी भावभक्ती ही साधना भक्ती असंही काही आचार्य म्हणतात. तर आता तुम्हाला माहितीये, तुम्ही सांगाल मला भावभक्ती स्तरावरून कोणाचं पतन झालेलं आहे? कोण सांगतंय मला? अनम्यूट करून बोला. भरत महाराजांचं झालंय माताजी. हा, आणि कोणाचं? भरत महाराजांचा हरिण म्हणून झाला, ते भावभक्तीमध्ये होते. बरोबर. पण म्हणजे हरणाचा संग एक लक्षात घ्या की मिळाल्यामध्ये भावभक्ती ही शुद्ध भक्ती नाहीये. समजलं तुम्हाला? आणि कोणाचं तुम्हाला बिल्वमंगल ठाकूरांची गोष्ट आठवते? तुम्हाला सर्वांना आपण जेव्हा लेवल 1 केली होती तेव्हा ती गोष्ट आली होती, आठवते का तुम्हाला?
हरे कृष्ण. हो माताजी, आठवते. आठवते ना? मंगल ठाकूर. हो. बिल्वमंग. तर ही दोघं जण भावभक्तीमध्ये होती आणि तिकडनं त्यांचं पतन झालं. तर एक लक्षात ठेवा की भावभक्ती ही शुद्ध भक्ती नाहीये, त्यामध्ये सुद्धा काही अनर्थ असतात किंवा काही अटॅचमेंट्स असतात, मटेरियल अटॅचमेंट्स. आणि त्यामुळे काही काही आचार्य म्हणतात की भक्ती ही दोन प्रकारची असते, एक साधना भक्ती आणि प्रेम भक्ती. पण काही जण म्हणतात की ती तीन प्रकारची असते, साधना, भाव आणि प्रेम भक्ती. आता पुढचं कोण वाचतंय? हरे कृष्ण. वाचू मी? हा, वाचा. ज्याप्रमाणे चला. श्रील प्रभुपाद की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे थोड्याशा सवयीने बालक चालण्यास शिकते, त्याचप्रमाणे भगवान श्रीकृष्णांवर प्रेम करण्याची आपली सुप्त भावना जागृत करण्यासाठी अनेक पद्धतींची शिफारस केली गेली आहे. त्यामध्ये आपली इंद्रिय आणि मन कसं उपयोगात आणलं जावं यासंबंधी माहिती देण्यात आलेली आहे. ज्याच्यामध्ये मुळातच चालण्याची शक्ती किंवा क्षमता नाही, तो केवळ सरावाने चालू शकत नाही. त्याचप्रमाणे कृष्ण भावना केवळ सरावाने विकसित होत नसते. वास्तविक अशा प्रकारे काही साधना करण्याची आवश्यकताच नसते. ज्यावेळी आपण आपली भक्तिमय सेवा करण्याची सुप्त क्षमता जागृत करतो, त्यावेळी काही विशिष्ट विधी स्वीकारण्याने आणि त्यानुसार आचरण करण्याने आपली सुप्तावस्था पुन्हा जागृत होते आणि या साधनेलाच साधना भक्ती असं म्हणतात. मायाशक्तीने मोहित झालेल्या प्रत्येक जीवाला एखाद्या मनोरुग्णाप्रमाणे समजले जाते. श्रीमद भागवतात असे म्हटले आहे की साधारणपणे बद्ध जीवाला वेडा समजण्यात येते, कारण तो बंधन आणि दुःख यास कारणीभूत ठरणाऱ्या अनेक क्रिया करत असतो. जीवात्मा आपल्या स्वरूप स्थितीत अतिशय आनंदी, सुखी, नित्य व ज्ञानाने पूर्ण असतो. परंतु ज्यावेळी तो भौतिक अवस्थेत गुंतला जातो, त्यावेळी तो दुःखी होतो. त्याचं जीवन अशाश्वत होते आणि तो अविद्येने प्रभावित होतो. याचं कारण म्हणजे विकर्म. विकर्म म्हणजे निषिद्ध कार्य. निषिद्ध कार्य होतं म्हणून आपण नियमितपणे साधना भक्ती केलीच पाहिजे. म्हणजे आपण प्रातःकाली मंगल आरती करावी, काही विशिष्ट अशा काही भौतिक विशिष्ट कार्य भौतिक कार्ये. काही विशिष्ट भौतिक कार्य करू नयेत. आध्यात्मिक गुरुला प्रणाम करावा आणि इतर अनेक विधिनियमांचं पालन करावं. याचं वर्णन आता अनुक्रमे केलं जाईल. या क्रिया आपणाला वेडेपणापासून मुक्त करतील. ज्याप्रमाणे मनोवैज्ञानिकांच्या निर्देशानुसार एखाद्या व्यक्तीचा वेडेपणा कमी करता येतो, त्याचप्रमाणे साधना भक्ती बद्ध जीवाला भौतिक मायाशक्तीच्या मोहापासून मुक्त करते. हरे कृष्ण. एक मिनिट हा. आता तुम्हाला मी प्रश्न विचारते की मला सांगा की आपल्याला कुठला रोग झालेला आहे? रोग झालेला आहे माताजी. मला ऐकू येत नाहीये. भवरोग झालेला, भवरोग. भवरोग. पण तो रोग काय आहे, नेमका काय आहे? आसक्तीचा रोग. आसक्ती असते आपल्याला प्रत्येक गोष्टीची. बरं, आणि कोण सांगू शकेल? मला हे हवं, मला ते हवं, माझं बरोबर व्हायला हवं. बरोबर. पण आणि खोल जा. आणि आपण एका शब्दात सांगायचा असेल तर काय तुम्ही सांगू शकाल? एक दोन शब्दात. एका शब्दात सांगायचं ते इंद्रिय उपभोगायचे असतात, सर्व इंद्रिय उपभोगायचे असतात. बरं, आणि कोणाला काही सांगायचंय? भगवंताला सोडून इंद्रिय उपभोग करायचा. आणि माताजी असं पण की भौतिक जगतातलं म्हणजे ज्या इच्छा आहेत त्यामध्ये गुंतणं, अधिकाधिक गुंतणं, ज्या कामनांच्या पूर्तीसाठी सतत धावत राहून दुःखी होणं, त्यामधनं अपेक्षांचा भ्रमनिरास झाला की मग दुःखी होणं आणि इंद्रियांवरती सगळं संतुलन घालून बसणं. हा एक तुमचा सगळ्यांचा बरोबर आहे, पण एक रूट कॉज आहे, तो म्हणजे आपण भगवान श्रीकृष्णाला विसरलोय आपण. करेक्ट.
विस्मरणाचा रोग झालेला आहे आपल्याला. त्याच्यामुळे आपल्याला काय वाटतं, आपल्याला असं वाटतं का की भगवंत आपले आहेत किंवा आपण भगवंतांचे आहोत, हे आपल्या मनात सुद्धा येत नाही. आणि त्यांना विसरून आपण जेव्हा सगळी भौतिक कार्य करतो तेव्हा या कार्यामध्ये आपण अडकतो. हा, कारण आपण त्यांना पूर्ण विसरलेलो आहोत. हा या रोगाचा मूळ आहे. आणि मग त्यानंतर जे तुम्ही सांगितलं की मला हे पाहिजे ते पाहिजे, आसक्ती असते, इंद्रिय भोग करायचे असतात आपल्याला. पण याचं मूळ कारण म्हणजे की आपण भगवंताच्या विस्मरणात जीवन जगत आहोत. आता पुढे अमृता माताजी. हरे कृष्ण वाचू हरे कृष्ण माताजी. हा, बोला. याच्यात एक म्हटलंय की कोणती कार्य करावीत आणि कुठली करू नयेत, तर कुठली भौतिक कार्य करू नयेत त्याबद्दल सांगता येईल का काही? हा, ते आता पुढे रूप गोस्वामींनी सगळं सांगितलेलं आहे. कुठली कार्य करायची, कुठली कार्य करू नयेत. आता पुढच्या अध्यायात का? थोडक्यात सांगायचं असेल तर भौतिक कार्य म्हणजे जनसंघ, जे नास्तिक लोक आहेत किंवा जे खूप भौतिकवादी लोक आहेत, यांचा संघ आपण कमीत कमी ठेवावा किंवा ठेवू नये. हा. असं आता सकाळी उठून आपण जोरात टीव्ही लावायचा, न्यूज काय झालीये हे सुद्धा चुकीचं आहे. तुम्ही न्यूज ऐका, 10 मिनिटं ऐका, पण जितकं त्यात जास्त खोल नाही जायचं. ओके. आलं लक्षात तुम्हाला? म्हणजे काय काय हो आता हो. भौतिक कार्य आपण सकाळी उठल्यानंतर आपल्याला सवय असते ना पेपर वाचायची किंवा हम्म. ऑनलाईन सर्फिंग करायचं, तर ही अशी भौतिक कार्य आपण केली नाही पाहिजे. आणि हे ओके. डिटेलमध्ये पुढे रूप गोस्वामींनी सांगितलंय. बरं, अमृता माताजी वाचताय? हो, त्याच्यानंतर कोणाला वाचायचंय? मी वाचू? बरं, चालेल. पहिलं अमृता माताजींना वाचू दे. हरे कृष्ण. श्रीमद भागवतात 7व्या स्कंधात 1ल्या अध्यायातील 32व्या श्लोकामध्ये नारद मुनी साधना भक्तीचं वर्णन करतात. ते म्हणतात, हे महाराज युधिष्ठिर, मनुष्याने येन केन प्रकारेण आपले मन भगवान श्रीकृष्णांवर केंद्रित केलं पाहिजे. यालाच कृष्ण भावना असं म्हणतात. आध्यात्मिक गुरुचं कर्तव्य असे की त्याने आपल्या शिष्याचं मन भगवान श्रीकृष्णांवर केंद्रित होऊ शकेल यासाठी अनेकविध उपाय शोधून काढले पाहिजेत. हा साधना भक्तीचा प्रारंभ होय. श्री चैतन्य महाप्रभूंनी या उद्देशाने आपल्याला एक अधिकृत कार्यक्रम दिला आहे, जो हरे कृष्ण महामंत्राच्या संकीर्तनावर आधारित आहे. हे संकीर्तन इतके शक्तिशाली आहे की त्यामुळे मनुष्य श्रीकृष्णांवर त्वरित आसक्त होत असतो. साधना भक्तीचा हा प्रारंभ होय. मनुष्याने येन केन प्रकारेण आपले मन श्रीकृष्णांवर केंद्रित केलं पाहिजे. महान संत पुरुष अंबरीश महाराजांनी आपली राजकर्तव्य पार पाडूनही आपलं मन श्रीकृष्णांवर केंद्रित केलं होतं. अशा प्रकारे जो कोणी आपलं मन एकाग्र करण्याची साधना करीत असतो, तो आपली मूळ कृष्ण भावना पुन्हा जागृत करण्यात अतिशीघ्र यशस्वी होत असतो. या साधना भक्तीचे 2 प्रकारे वर्गीकरण केले जाऊ शकते. पहिल्या भागाला वैधी साधना भक्ती असे म्हणतात, ज्यामध्ये साधकाला गुरु आज्ञा किंवा शास्त्र प्रमाणांच्या आधारावर विविध नियमांचं पालन करावं लागतं. या संबंधी त्याच्या अनिच्छेचा प्रश्नच उद्भवत नाही, म्हणून या प्रकाराला वैधी असं म्हणतात. साधकाने वादविवाद न करता आपले कर्तव्य केलं पाहिजे. साधना भक्तीच्या दुसऱ्या भागाला रागानुगा असे म्हणतात, जेव्हा साधक विधी नियमांचं पालन करीत असताना श्रीकृष्णांवर अधिक आसक्त होतो आणि सहज प्रेमवश होऊन भक्तिमय सेवा करू लागतो, तेव्हा त्याला रागानुगा साधना भक्ती प्राप्त होत असते. उदाहरणार्थ, एका साधक भक्ताला प्रातःकाळी उठून मंगल आरती करण्याचा आदेश दिला जाऊ शकतो. प्रारंभी आपल्या गुरुच्या आज्ञेप्रमाणे तो पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून आरती करतो, पण कालांतराने तो या कार्यात खऱ्या अर्थाने आसक्त होत जातो. या आसक्तीची प्राप्ती झाल्यावर तो स्वतःहून विग्रहांचा शृंगार करू लागतो, नाना प्रकारचे वस्त्रालंकार निर्माण करतो
आणि आपल्या भक्तिमय सेवेचं सर्वांग सुंदर आचरण करण्याकरता अनेक योजना आखीत असतो. ही प्रेममयी सेवा साधन भक्तीच्या श्रेणीत येत असूनही रागानुगा असते. तर अशा प्रकारे साधन भक्तीचे वैधी आणि रागानुगा असे 2 प्रकार असतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता राजेंद्र पाटील प्रभूजी. हो. अ, हरे कृष्णा. शिला प्रभुपाद की जय. श्री श्रील रूप गोस्वामींनी वैदी भक्तीची अशीही व्याख्या केलेली आहे, ज्यावेळी मनुष्यास भगवंताविषयी कोणत्याही प्रकारची आसक्ती नसते किंवा सहज प्रेमाची भावना नसते आणि केवळ आध्यात्मिक गुरुच्या आज्ञेमुळे अथवा वैदिक शास्त्रांच्या आज्ञेमुळे तो भगवत सेवा करीत राहतो, त्यावेळी त्याच्या अशा बंधनकारक सेवेस वैदी भक्ती म्हणतात. आता श्रीमद आपण भागवत. हरे कृष्ण, आपण हरे यात असतो, या कॅटेगरीमध्ये असतो, वैदी भक्ती. कारण आपण काय करतो, फक्त आपल्या गुरूंची आज्ञा जी असते, जी प्रभुपादांनी आपल्यासाठी लिहून ठेवली, ज्या इन्स्ट्रक्शन्स त्यांनी लिहून ठेवलेल्या आहेत, त्याप्रमाणे आपली ही भगवत सेवा चालू असते. पुढे वाचा. श्रीमद भागवतात 2.1.5 शुकदेव गोस्वामी मरणासन्न महाराज परीक्षित यांना वैदी भक्तीच्या तत्वाचे वर्णन करताना कोणत्या प्रकारची कृती केली जावी याचा उपदेश करतात. परीक्षित महाराज आपल्या मृत्यूस केवळ 1 आठवडा असताना शुकदेव गोस्वामींना भेटले होते व मृत्यूपूर्वी आपण काय करावे याविषयी ते गोंधळून गेले होते. त्या ठिकाणी अनेक साधू संत आणि ऋषीमुनी आले होते, पण त्यांच्यापैकी कोणीही त्यांना योग्य मार्गदर्शन करू शकले नाही. शुकदेव गोस्वामींनी मात्र त्यांना खालीलप्रमाणे मार्गदर्शन केले. हे राजन, जर तुम्हाला 7 दिवसानंतर येणाऱ्या मृत्यूला निर्भयपणे सामोरे जायचे असेल, कारण वास्तविकपणे प्रत्येकाला मृत्यू समय भयच वाटत असते, तर तुम्ही विनाविलंब भगवान श्रीहरींचे श्रवण, कीर्तन आणि स्मरण करा. जर एखाद्याला हरे कृष्ण महामंत्राचा जप करता आला आणि सतत भगवंताचे स्मरण करता आले, तर तो निश्चितच मृत्यूच्या वेळी भयमुक्त होईल. मग कोणत्याही क्षणी जरी त्याला मृत्यू आला तरी त्याला कसलेच भय राहणार नाही. या ठिकाणी शुकदेव गोस्वामी श्रीकृष्णांचे वर्णन पूर्ण पुरुषोत्तम भगवान असे करतात, म्हणून ते असा परामर्श देतात की आपण श्रीकृष्णांविषयी सतत श्रवण करावे. त्यांनी असे म्हटले नाही की मनुष्याने कोणत्याही देवी देवतांचे स्मरण केले तरी चालेल. मायावादी असे म्हणतात की मनुष्याने श्रीकृष्ण किंवा देवी देवता यापैकी कोणाच्याही एकाचा जप केला तरी त्याला एकाच प्रकारचे फळ प्राप्त होते. मात्र हे सत्य नाही. श्रीमद भागवताच्या अधिकृत मतानुसार मनुष्याने एकमेव श्रीकृष्ण किंवा भगवान विष्णूंविषयी श्रवण व कीर्तन करावे. शुकदेव गोस्वामींनी महाराज परीक्षितांना असा उपदेश दिला आहे की मनुष्याने मृत्यू समयी भयमुक्त होण्यासाठी सर्वतोपरी पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण यांच्याविषयी श्रवण, कीर्तन आणि स्मरण करावे. त्यांनी असेही म्हटले आहे की पूर्ण पुरुषोत्तम भगवान सर्वात्मा आहेत. सर्वात्मा म्हणजे सर्वांच्या हृदयातील परमात्मा होत. त्यांचे वर्णन ईश्वर किंवा सर्वांच्या हृदयात स्थित असणारे परम नियंत्रक असेही करण्यात आले आहे. म्हणून आपण कोणत्याही प्रकारे का होईना जर भगवान श्रीकृष्णांवर आसक्त झालो तर ते आपल्याला सर्व प्रकारच्या भयातून मुक्त करतील. भगवद्गीतेत म्हटले आहे की जो कोणी भगवान श्रीकृष्णांचा भक्त होतो त्याचा कधीही विनाश होत नाही, इतरांचा मात्र विनाश होतो. या ठिकाणी विनाश या शब्दाचा मथित अर्थ असा आहे की मनुष्य जन्माच्या प्राप्तीनंतर जर एखादी व्यक्ती जन्म मृत्यूच्या चक्रातून बाहेर येऊ शकली नाही आणि अशा प्रकारे ही सुवर्ण संधी तिच्या हातून निसटली तर तो तिचा विनाशच होय. निसर्ग नियमानुसार आपण कुठे फेकले जात आहोत हे त्या व्यक्तीला माहीत नसते. समजा एखाद्याने मानवी जीवनामध्ये कृष्ण भावनेचा विकास केला नाही तर त्याला 84 लाख योनीमध्ये कुठेही ठेवण्यात येते व अशा प्रकारे तो जन्म मृत्यूच्या चक्रात कुठेही फिरत राहील आणि त्याची आध्यात्मिक स्वरूपावस्था त्याला कधीच समजणार नाही. त्याला हे समजणार नाही की आपल्याला पुढील जन्मी वृक्ष, पशु, पक्षी किंवा इतर तत्सम कोणत्याही योनीमध्ये जावे लागेल, कारण अनेक प्रकारच्या योनी आहेत. म्हणून रूप गोस्वामी असा उपदेश देतात की
मनुष्याने आपली कृष्ण भावना पुनर्जागृत करण्यासाठी कोणत्याही प्रकारे का होईना आपले मन अतिशय गांभीर्याने श्रीकृष्णांवर केंद्रित करावे आणि त्याच वेळी मृत्यूपासूनही भयमुक्त व्हावे. मृत्यूनंतर आपण कुठे जाणार आहोत हे आपल्याला माहीत नसते, कारण आपण संपूर्णतः निसर्ग नियमांच्या विळख्यात असतो. पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण हेच निसर्ग नियमाचे नियंत्रक आहेत. म्हणून जर आपण गांभीर्याने भगवान श्रीकृष्णाची शरणागती पत्करली तर अनेक योनी असलेल्या या जन्ममृत्यूच्या चक्रात आपण फेकले जाण्याची काहीच भीती उरत नाही. भगवद्गीतेत पुष्टी केल्याप्रमाणे प्रामाणिक भक्त निश्चितच भगवान श्रीकृष्णांच्या धामाची प्राप्ती करतो. पद्मपुराणात देखील याच विधीची शिफारस केलेली आहे. त्या ठिकाणी असे म्हटले आहे की आपण भगवंताचे सतत स्मरण करावे. यालाच ध्यान किंवा श्रीकृष्ण स्मरण असे म्हणतात. असे म्हटले आहे की मनुष्याने श्री विष्णूंवर आपले मन केंद्रित करावे. पद्मपुराण अशी शिफारस करते की मनुष्याने ध्यानाद्वारे श्री विष्णूंवर आपले मन पूर्णपणे केंद्रित करावे आणि कुठल्याही क्षणी त्याची विस्मृती होऊ देऊ नये. यालाच या भावनेला समाधी असे म्हणतात. हरे आपण कृष्ण. हरे कृष्ण. म्हणजे पद्मपुराणामध्ये 2 रूल्स सांगितले. ऑलवेज रिमेंबर कृष्णा, नेव्हर फॉरगेट कृष्णा, किंवा ऑलवेज रिमेंबर विष्णू, नेव्हर फॉरगेट विष्णू. आणि जे जे काय आपण इतर जे विधी पाळतो, इतर जे आपल्याला भक्ती योगाचे नियम सांगितले, ते आता मी सांगितलेले जे 2 रूल्स आहेत ते सगळ्यात टॉपमोस्ट आहेत, आणि बाकीचे मग त्याच्यानंतर जे रूल्स आहेत ते नंतर येतात. पण पहिले 2 महत्वाचे म्हणजे की आपण सतत विष्णूंचं स्मरण केलं पाहिजे आणि विष्णूंचं विस्मरण कधीच झालं नाही पाहिजे. हे सगळ्यात 2 टॉपमोस्ट नियम आहेत. बरं, आता कोणाला वाचायचंय? हरे कृष्ण माताजी, मी वाचू? हा, वाचा. श्रील हरे कृष्ण. प्रभुपाद की सर्वांना जय. सादर प्रणाम. श्रील प्रभुपाद की जय. आपण आपल्या जीवनाची घडी अशी बसवावी की जेणेकरून आपण श्री विष्णू आणि श्री कृष्णांचे सतत स्मरण करू शकू. यालाच कृष्ण भावना असे म्हणतात. जर एखाद्याने चतुर्भुज श्री विष्णू किंवा श्रीकृष्ण या कोणावरही ध्यान केले तरी ते सारखेच आहे. पद्मपुराणात म्हटले आहे की मनुष्याने कसे का होईना पण सतत विष्णूचे स्मरण करावे आणि कोणत्याही परिस्थितीत त्याचे विस्मरण होऊ देऊ नये. खरे सांगायचे तर हा सर्वात महत्वाचा नियम आहे. जेव्हा एखादा अधिकारी व्यक्तीकडून काहीतरी करण्याची आज्ञा होते त्याच वेळी काहीतरी न करण्याची सुद्धा आज्ञा होते. आपल्याला जेव्हा अशी आज्ञा दिली जाते की आपण सतत श्रीकृष्णाचे स्मरण करावे, तेव्हा अशी निषेधात्मक आज्ञाही दिली जाते की त्याचे आपण कधी विस्मरण होऊ देऊ नये. अशा रीतीने या अतिशय सोप्या विधी आणि निषेधात्मक आज्ञेमध्ये सर्व नियम सामावलेले आहेत. हे नियम सर्व वर्ण आणि आश्रमांना लागू होतात. 4 वर्ण म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय, शूद्र आणि वैश्य हे होत. तर 4 आश्रम म्हणजे ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ व संन्यास हे होत. नियम केवळ ब्रह्मचार्याकरताच नाहीत तर सर्वांकरता आहेत. एखादा निवोदित भक्त असला किंवा अत्यंत प्रगत संन्यासी असला तरी नियम सर्वांकरिता आहेत. सर्वांनी प्रत्येक क्षणाला पालन करण्यासारखा सर्वात महत्वाचा नियम हा की मनुष्याने पूर्ण पुरुषोत्तम भगवान यांचे सतत स्मरण करावे व त्यांचे कधीही विस्मरण होऊ देऊ नये. मनुष्याकडून जर या मूलभूत नियमांचे पालन केले गेले तर इतर सर्व नियमांचे पालन आपोआपच होते. इतर सर्व नियमांना या मूळ नियमाचे सेवक किंवा दास समजण्यात आले पाहिजे. भागवतातील 11.5.2 आणि 3 या श्लोकात नवयोगींद्रांपैकी चामस मुनी महाराज निमींनी असा उपदेश करतात. ब्राह्मण, क्षत्रिय, शूद्र आणि वैश्य हे 4 वर्ण भगवंतांच्या विराट विविध रूपाच्या विराट रूपाच्या विविध अवयवापासून प्रगट झाले आहेत. ब्राह्मण विराट रूपाच्या मस्तकापासून, क्षत्रिय बाहूंपासून, वैश्य कटीपासून, शूद्र चरणापासून आणि संन्यासी मस्तकांपासून, वानप्रस्थ बाहूपासून, गृहस्थाश्रमी कटीपासून आणि ब्रह्मचारी चरणापासून उत्पन्न झाले आहेत. हे निरनिराळे वर्ण आणि आश्रम मनुष्याच्या गुणवत्तेवर आधारित असतात. भगवद्गीतेत याची पुष्टी करण्यात आली आहे की 4 वर्ण आणि 4 आश्रम स्वतः भगवंतांनी निर्माण केले आहेत व ते प्रत्येकाच्या गुणवत्तेनुसार योजले आहेत. ज्या प्रकारे
आपल्या शरीरातील निरनिराळ्या अवयवांची निरनिराळी कर्तव्ये आहेत. त्याचप्रमाणे निरनिराळे वर्ण आणि आश्रम यांची देखील गुणवत्ता आणि पद यासारखे विशिष्ट कर्तव्ये ठरलेली आहेत. या सर्व कार्यांचा भगवत प्राप्ती हा एकच उद्देश आहे. गीतेत सांगितल्याप्रमाणे भगवंत परमपुरुष भोक्ता आहेत. म्हणून जरी एखादा ब्राह्मण अथवा शूद्र असला तरी त्याने आपल्या कार्याद्वारे परमेश्वरास संतुष्ट करावयास हवे. श्रीमद भागवताच्या एका श्लोकात असे म्हटले आहे की प्रत्येकाने आपापली विहित कर्मे पार पाडली पाहिजेत. पण अशा कर्मांनी जर भगवंत संतुष्ट झाले तरच ती कर्म परिपूर्ण मानता येतात आणि त्यानुसार या विधानानुसार हे स्पष्ट होते की एखाद्याने आपल्या स्थितीनुसार वागावे आणि त्यानुसार कार्य करून परमेश्वराला संतुष्ट करावे, अन्यथा तो आपल्या स्थितीतून भ्रष्ट होतो. उदाहरणार्थ, परमेश्वराच्या मस्तकातून उत्पन्न झालेल्या ब्राह्मणाचे कर्तव्य आहे की तो शब्द ब्रह्म अथवा वैदिक ग्रंथाचा किंवा मंत्राचा प्रचार करावा. ब्राह्मण हा मस्तकस्थानी असल्यामुळे त्याने वैदिक शब्द ब्रह्माचा प्रचार केला पाहिजे आणि परमेश्वराच्या वतीने भोजनही ग्रहण केले पाहिजे. वैदिक शास्त्राच्या मते ज्यावेळी ब्राह्मण भोजन करतो त्यावेळी परमेश्वर त्याच्याद्वारे भोजन ग्रहण करत असतो. याचा अर्थ असा मात्र होत नाही की परमेश्वराच्या वतीने केवळ भोजन ग्रहण करावे व भगवद्गीतेचा संदेशाचा प्रचार करू नये. जो मनुष्य भगवान श्रीकृष्णाचा उपदेश लोकांपर्यंत पोहोचवतो तो श्रीकृष्णांना अतिशय प्रिय असतो. या हरे कृष्ण. तथ्याची गीते हा हरे म्हणजे कृष्ण. बघा इकडे आपल्याला सांगितलंय की संन्यासी जो असतो तो त्यांनी फक्त भिक्षा मागू नये. जिकडे तो भिक्षा मागायला जातो त्या घरात त्यांनी कृष्ण शिक्षा सुद्धा दिली पाहिजे. इतरांचं जे कृष्ण प्रेम आहे ते जागृत केलं पाहिजे. म्हणजे फक्त भिक्षा देऊन जायचं पुढे असं नाही. पण आता आपल्याला हे जे काही संन्यासी आहेत त्यांच्यामध्ये हे दिसतं की ते भिक्षा घेतात पण कृष्ण शिक्षा देत नाही. हा माताजी वाचा पुढे या हरे कृष्ण. तथ्याची. प्रचारक हा खरा ब्राह्मण नाही होय इथपासून आणि वाचायचंय. एक मिनिट. या तथ्याची हा. या या तथ्याची तथ्याची गीतेत या तथ्याची गीतेत पुष्टी करण्यात आली. असा प्रचारक हा खरा ब्राह्मण होय आणि अशा ब्राह्मणाला भोजन दिल्याने आपण निश्चितच भगवंतांना भोजन देत असतो. त्याचप्रमाणे मायेच्या आक्रमणापासून लोकांचे संरक्षण करणे हे क्षत्रियांचे कर्तव्य आहे. उदाहरणार्थ, ज्यावेळी महाराज परीक्षितांना दिसले की काळ्या वर्णाचा एक माणूस एका गायीची हत्या करीत आहे त्यावेळी त्याने त्वरित आपली तलवार उचलली व कली नामक त्या काळ्या माणसाला मारण्याचा प्रयत्न केला. हे क्षत्रियाचे कर्तव्य आहे. संरक्षणार्थ हिंसेचाही उपयोग करावा लागतो. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला हिंसा करण्याची आज्ञा दिली. अर्जुनाने कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर केलेल्या हिंसेचा उद्देश समाजातील लोकांचे रक्षण करावे हाच होता. वैश्यांचे मूळ कर्तव्य म्हणजे त्यांनी धान्याचे पीक काढावे आणि त्याचा व्यापार करून ते वितरित करावे. शूद्रांचे कर्तव्य हे आहे की त्यांनी ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य यांची शारीरिक परिश्रमाद्वारे सेवा करावी, कारण त्यांच्याकडे ब्राह्मण, क्षत्रिय अशा अथवा वैश्यांसारखी बुद्धी नसते. अशा प्रकारे निरनिराळे वर्ण आणि आश्रमामध्ये पूर्ण सहकार्य असते आणि अशा वर्णाश्रम समाजातील प्रत्येकाला आध्यात्मिक प्रगतीची समान संधी असते. पण ज्यावेळी समाजामध्ये असे सहकार्य नसते त्यावेळी समाजाचे पतन होते. सध्याच्या कलहयुक्त कलियुगामध्ये हीच परिस्थिती उद्भवलेली आहे. या युगात कोणालाही स्वतःचे कर्तव्य करण्याची इच्छा नाही, परंतु गर्वाने फुगून मात्र स्वतःला ब्राह्मण किंवा क्षत्रिय म्हणून घ्यायची इच्छा आहे. वास्तविकपणे या लोकांकडे खरे काहीच पद नाही. ते कृष्ण भावना भावित नसल्यामुळे त्यांचा भगवान श्रीकृष्णाशी काहीही संबंध नाही. म्हणून या कृष्ण भावनामृत आंदोलनाचा उद्देश असा आहे की सद्यस्थितीत विस्कटलेली समाजघडी पुन्हा नीटपणे बसवावी, जेणेकरून संपूर्ण समाज सुखी होईल व कृष्ण भावनेचा विकास करून लाभान्वित होईल. हरे भगवान कृष्ण. श्रीकृष्णांनी हरे हरे कृष्ण कृष्ण. माताजी. आता कोणाला वाचायचंय? शेवटचे 2 पॅरेग्राफ्स आहेत. हरे कोणाला कृष्ण. मी वाच वाचू माताजी.
हा वाचा प्रभूजी. भगवान श्री कृष्णाने भगवान श्रीकृष्णाने उद्धवाला असा उपदेश दिला की मनुष्याने वर्णाश्रमाच्या नियमांचे पालन केले तर तो पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांना संतुष्ट करू शकतो आणि त्यांना संतुष्ट करण्याचा परिणाम म्हणून संपूर्ण समाजातील सर्व लोकांना जीवनावश्यक वस्तूंचा अगदी विपुल प्रमाणात एक मिनिट हा, इकडे सांगते. आता उद्धव, जर उद्धवाचं आपण बघितलं तर तो कृष्णाच्या खूप जवळ असतो. कृष्णाबरोबर एकसारखा राहत असतो. तर उद्धवाला ही जी पोझिशन आहे की कृष्णाचा अगदी निकट मित्र, त्याच्याच कुटुंबात जन्म घेतलेला, तर अशी ही पोझिशन का मिळाली? कारण उद्धवानी त्याच्या गुरूंकडून, म्हणजे त्याच्या गतजन्मात त्याच्या गुरूंकडून त्यांनी भागवत ऐकलं होतं आणि या भागवताचा परिणाम असा झाला की तो कृष्णाचा अगदी निकटचा असोसिएट, म्हणजे अगदी जवळचा कॉन्फिडेन्शियल फ्रेंड असा झाला, विश्वासू मित्र. वाचा. इकडचं वाचायचंय का शेवटचं वाक्य परत एकदा? भगवान श्रीकृष्णाने उद्धवाला असा उपदेश दिला की मनुष्याने वर्णाश्रमाच्या नियमांचे पालन केले तर तो पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांना संतुष्ट करू शकतो आणि त्यांना संतुष्ट करण्याचा परिणाम म्हणून संपूर्ण समाजातील लोकांना जीवनावश्यक वस्तूंचा अगदी विपुल प्रमाणामध्ये, आता इकडे येईल मात्र, विपुल प्रमाणामध्ये आणि निर्विघ्नपणे पुरवठा होईल. याचे कारण असे की पूर्ण पुरुषोत्तम भगवान हे सर्व जीवांचे पालन करते आहेत. जर संपूर्ण समाजाने आपापली कर्तव्ये योग्य रीतीने पार पाडली व कृष्ण भावनेनुसार जीवन व्यतीत केले तर समाजाचे सर्व सदस्य आनंदाने व सुखाने तर समाजाचे सर्व आनंदाने व सुखाने जीवन जगू शकतील, यात काहीच शंका नाही. त्यानंतर जीवनातील आवश्यक वस्तूंचा कोणताही तुटवडा किंवा उणीव न भासता संपूर्ण जग वैकुंठ होईल. मनुष्य प्रत्यक्षात वैकुंठात न जाताही श्रीमद भागवतांच्या संदेशाचे पालन करून आणि कृष्ण भावनामृत अंतर्गत नियमांचे पालन करून सर्व बाबतीत संपूर्णपणे सुखी होऊ शकतो. श्रीमद भागवतात 11.27.49 एक एक अन्य 11.27.49 एक अन्य वाक्य आढळते ज्यामध्ये भगवान श्रीकृष्ण उद्धवाला उपदेश करतात. प्रिय उद्धव, सर्व लोक एकतर शास्त्रोक्त किंवा लौकिक अशा कोणत्या कार्यात रत असतात. या कृतीचा परिणाम म्हणून जर त्यांनी कृष्ण भावनामध्ये माझे पूजन केले तर ते आपोआपच इहलोकात तसेच पुढच्या जन्मी आनंदी होतात. यात संशय बाळगण्याचे काही कारण नाही. श्रीकृष्णांच्या या वाक्यावरून आपण असा निष्कर्ष काढू शकतो की आपण जर कृष्ण भावनाभावित कार्य केली तर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. आंदोलन इतके सुंदर आहे की आपण स्वतःसाठी ब्राह्मण, क्षत्रिय, शूद्र आणि वैश्य किंवा ब्रह्मचारी, गृहस्थ, वानप्रस्थाश्रमी वा संन्यासी अशी कोणतीही उपाधी घेण्याची आवश्यकता नाही. प्रत्येकाने आपापले वर्तमान कार्य तसेच करीत राहावे. आपण केवळ आपल्या कर्माचे फळ श्रीकृष्णांच्या सेवेत उपयोगात आणावे. त्यामुळे सर्व काही व्यवस्थित होऊन सर्वजण सुखी होतील. नारद पंचरात्र या ग्रंथामध्ये भक्तिमय सेवेच्या नियमांचे अशा प्रकारे वर्णन करण्यात आले आहे. वेदांमध्ये सांगितलेले आणि भगवंतांच्या संतोषाकरिता केले गेलेले कोणतेही कार्य ऋषीमुनींनी भक्ती मार्गाचे नियामक तत्व म्हणून स्वीकारले आहे. जर एखाद्याने आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनानुसार पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांची नियमित सेवा केली तर हळूहळू तो भगवंतांच्या प्रेममय भक्तीच्या स्तरावर उन्नत होऊ शकतो. हरे कृष्ण. तर आता हे आपलं हरे कृष्ण. झालंय. तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत? हरे कृष्ण माताजी. विचारा. अं, अं, एका पॅरेग्राफ मध्ये श्री चैतन्य महाप्रभूंनी
संकीर्तनावर खूप जोर दिलाय. हम्म. तर मला असं विचारायचंय की आपण जप करतो ते नुसतं कीर्तन होतं आणि संकीर्तन म्हणजे सगळे जण मिळून करतात. हम्म. हम्म. तर मग याच्यात असं काय फरक पडतो की ज्याच्यामुळे भगवान श्रीकृष्णांवर भक्त जास्त आसक्त होत